नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदिक उपाय या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बदलती जीवनशैली हे दिवसेदिवस ही कमी होत जाणारी प्रतिकारशक्ती आणि आपल्या शरीरावर होणारा बाहेरच्या ज्या मेडिकलच्या ज्या गोळ्या आहेत, तर याचा मारा यामुळे आपलं शरीर हे आतमधून अतिशय कमकुवत होत चाललेलं आहे. माझ्या मते मित्रांनो, या गोळ्या औषधांचा जास्त प्रमाणात वापर आपल्यासाठी चांगला नाहीये. तर यासाठी हे जे साधे साधे दुखणे होत असतात, सर्दी, खोकला, ताप, पडसे, त्याचबरोबर नाक चोंदणे बंद होणे, तर या आजारांसाठी आपल्याला थोडंसं आयुर्वेदाकडे वळायला हवं. कारण आयुर्वेदाचा एक फायदा असतो मित्रांनो, की याचा साइड इफेक्ट आपल्याला कोणत्याही प्रकारचा होत नाही आणि म्हणूनच आपल्याला थोडंसं आयुर्वेदिक औषधांचा उपयोग आपल्या शरीरासाठी करणं गरजेचं असतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशाच एका आयुर्वेदिक औषधाचा उपयोग सांगणार आहे, की ज्याचा उपयोग करून तुम्ही आपलं चोंदलेलं नाक आणि सर्दी ही इन्स्टंट घालवू शकता आणि कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असू दे, धुळीची ॲलर्जी असू दे, तर ही सुद्धा हा उपाय केल्यानंतर तुमची लवकर जाण्यास मदत होते. यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टींची आवश्यकता आहे. ती म्हणजे एक तुम्ही पाहताय ते कोणत्याही कंपनीचं मध. मध ओळखण्याच्या 2 पद्धतीही मी तुम्हाला सांगून देतो, की जर हे मध पाण्यामध्ये तळाला जाऊन बसलं, तर हे मध प्युअर असतं. यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिश्रण नसतं. आणि दुसरा उपाय म्हणजे या मधामध्ये एक कापसाची वात बुडवायची आणि ती जाळावरती जाळायची आहे. जर बिना तडतड करता ती जळाली तर ते मध शुद्ध मध असतं. जर ती वात तडतड करून जळाली तर ते मध अशुद्ध मध असतं असं समजायला काही हरकत नाही. आणि त्यानंतर दुसरा जो घटक लागणार आहे तो आपल्या रोजच्या वापरातला कांदा. तर आपल्याला यासाठी एक काम करायचं आहे मित्रांनो, हा जो कांदा आहे तो किसून थोडासा त्याचा रस काढून घ्यायचा आहे. यामध्ये एक 1.5 चमचाभर रस या कांद्याचा मी आधीच काढून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मध मिक्स करायचं आहे. हे पहा मित्रांनो, आपण त्यामध्ये एक चमचाभर मध मिक्स करणार आहोत आणि मग हे चमचाभर मध आणि हे 1.5 चमचाभर कांद्याचा जो रस आहे, हे मिश्रण आपल्याला आमुषीपोटी 21 दिवस घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, आमुषेपोटी 21 दिवस घ्यायचं आहे. हे जर तुम्ही 21 दिवस केलं तर तुमची कोणत्याही प्रकारची धुळीची ॲलर्जी, त्याचबरोबर नाक चोंदणे बंद होणे, एका बाजूचं नाक बंद होणे, डोके दुखणे सर्दीमुळे, त्याचबरोबर पित्त होणे, या प्रकारच्या ज्या साध्या साध्या आजार आहेत, तर या व्याधी आहेत, तर ह्या पूर्णतः गायब होऊन जातात. मित्रांनो, तुम्हाला याचा पहिल्या 7 ते 8 दिवसातच फरक जाणवायला सुरुवात होते. नक्की करून पहा मित्रांनो, एकदम साधा आणि सोपा उपाय आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा वेगळा वेळ आणि पैसा आपल्याला खर्च करायची गरज नाही. त्याचबरोबर याचे कोणतेही साइड इफेक्ट आपल्या शरीरावरती होत नाही. त्याचं कारण म्हणजे कांदा आपण रोजच्या आहारात घेत असतो आणि मध हे आपल्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. मध हे आपल्या शरीरासाठी संजीवनीच आहे. तर अशा प्रकारचे हे जे काढा आहे, हे जे मिश्रण आहे, तर हे मिश्रण आपण 21 दिवस जर घेतलं तर आपल्या लहान मुलांना सुद्धा याचा खूप फायदा होतो. आपली प्रतिकारशक्ती वाढते. फक्त याचा वापर करताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे, की हे आपल्याला आमुषपोटी घ्यायचं आहे आणि किमान 21 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पहिल्या 8 दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. परंतु मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, की कोणताही आयुर्वेदिक उपाय हा आपल्याला थोडासा जास्त काळ करायचा असतो. त्यामध्ये नियमितपणा आवश्यक असतो आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट हे दीर्घकाळासाठी दिसून येत असतात. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन उपायासह. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.